कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. श्री सिद्धिविनायक देवाचो वर्धापन दिन सोहळो उत्साहात साजरो. कारवार तालुक्यातल्या मादाळी गावात श्री सिद्धिविनायक देवाचो वर्धापन दिन सोहळो मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडलो. शेकड्यांशी लोकांनी येऊन देवाले दर्शन घेऊन कृतार्थ झाले. सकाळी 7 वाजता पंचामृत अभिषेक, 10 वाजता नवग्रह सहित गणहोम, दंपारा 12 वाजता पूर्णाहुती महामंगल आरती, तसेच 1 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद झालो. सांजेर 6 वाजता भजनाचो कार्यक्रम झालो. या वर्षाक पूजेचे यजमान आणि महाप्रसादाचे आयोजन श्री महेश गणपती सावंतवाडा मादाळी कारवार यांच्या तर्फेन झाले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. बशेट्टी ब्रदर्स पेट्रोल पंपाचे लोकार्पण. कारवार तालुक्यातल्या गोपसिटा गावात खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी आणि आमदार सतीश सैल हंगलातीन बशेट्टी ब्रदर्स पेट्रोल पंपाचे उद्घाटन झाले. या वेळार उलयतना विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी सांगले की या सुंदर वाठारात बशेट्टी ब्रदर्स यांनी पेट्रोल पंप सुरू करून गावाक आणि समाजात एक उत्तम योगदान दिले असा. या गावाच्या विकासासाठी मागेले सहकार्य कायम राहतले आणि या भागातल्या गावच्या प्रगतीसाठी मागेलो पूर्णपणे सहकार्य राहतले असे त्यांनी सांगले. आमदार सतीश सैल यांनी सांगले की गावच्या विकासाच्या बाबतीत आम्ही जातीभेद आणि पक्षभेद विसरणं, फक्त जनतेच्या प्रगतीसाठी लक्ष देऊक जाय. पक्ष हे केवळ निवडणुकांच्या काळापुरते असतात. नंतर आम्ही सगळ्यांनी एककडे येऊन गावच्या विकासासाठी काम करणे आवश्यक असा. येवच्या काळात या गावाक कसल्या प्रकारची सहकार्याची गरज भासला हाव तुमचे बरोबर उभी असा असे त्यांनी सांगले. भाजपचे राज्य उपाध्यक्ष रुपाली संतोष नाईक हेमी महत्त्वाच्या कामानिमित्तान बेंगळुरात आशिल्ल्यान दूरध्वनी करून शुभेच्छा दिली. तसेच MLC गणपती उळवेकर हेमी बी दूरध्वनी करून शुभेच्छा दिली. ಇಲ್ಲಿಯ ಜನಜೀವನಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಉಪಯೋಗ ಆಯಿತು ಈ ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಪಂಪ್ ಇಂದ ಅಂದ್ರೆ ನಾನು ಸಂತೋಷ ಪಡ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ನಮಗೆ ಈ ಭಾಗದವರಿಗೆ ನಾವು ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಹಾಕಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಇನ್ನೇನು ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಿತ್ತು. ಇಲ್ಲಿಂದ ಸುಮಾರು ಎಷ್ಟು 15 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಮೇಲೆ ಆಗತ್ತೆ. 15 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಕಾರ್ನವರಿಗೆಲ್ಲ 1 ಲೀಟರ್ ಬೇಕೇ ಬೇಕು. ಬರ್ಲಿಕ್ಕೆ 1 ಲೀಟರ್, 2 ಲೀಟರ್ ಪೆಟ್ರೋಲ್ ಅನ್ನ ಉಳಿಸಿರೋರು ಬಶೆಟ್ಟಿ ಬ್ರದರ್ಸ್ ಅವರು. ಒಂದು 4 ವೀಲರ್ಸ್ಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರೋದು. ನಮಗೆ ನಾನು ನಿಜವಾಗಿ ನಮ್ಮ IOC ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಬಶೆಟ್ಟಿ ಬ್ರದರ್ಸ್ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ನಾವು ಇವತ್ತು ಇಂಧನದಲ್ಲಿ ಉಳಿತಾಯ ಮಾಡಲೇಬೇಕಾದಂತಹ ಅವಶ್ಯಕತೆ, ಅನಿವಾರ್ಯತೆ ಎಲ್ಲವೂ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಪೆಟ್ರೋಲ್ ಪಂಪ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಇಂಧನದ ಉಳಿತಾಯ ಅತ್ಯಂತ ಸಹಜವಾಗಿ ಆಗತ್ತೆ, ಯಾವುದೇ ಶ್ರಮ ಇಲ್ಲದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಹೋಗ್ಯೋ ಇನ್ನೆಲ್ಲೋ ಹೋಗಿ ತುಂಬಿಸ್ಕೊಂಡು ಬರೋದು ತಪ್ಪತ್ತಲ್ಲ. ನಾವು ಇಲ್ಲೇ ತುಂಬಿಸ್ಕೊಂಡ್ರಾಯ್ತು ನಮ್ಮ ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಅಗತ್ಯತೆಗಳನ್ನ. ಹಾಗಾಗಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ
ಒಂದು ಸಹಾಯ ಆಗುವಂತಹ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಪೆಟ್ರೋಲ್ पंप उद्घाटನೆಯಿಂದ ಆಗಿದೆ. आरोग्य भारती आई दादा प्रतिष्ठान आणि जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या वतीन आरोग्य तपासणी शिबिर कारवार. आरोग्य भारती आई दादा प्रतिष्ठान तसेच जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या वतीनं सुंकेरी हिंगात 3 मंदिराच्या वाठारात मोफत क्षयरोग बीपी आणि शुगर तपासणी शिबिराचे आयोजन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन निवृत्त सैनिक पांडुरंग अंकोलेकर हिमी रोपट्याक उदक घालून केले. या कार्यक्रमात आरोग्य भारती शिरसी विभागाचे सहसंयोजक नागेश हेमी आरोग्य भारतीच्या कार्याची आणि उद्दिष्टांची माहिती दिली. कारवार जिल्हाध्यक्ष डॉक्टर मल्लिकार्जुन तसेच आईदादा सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक आणि आरोग्य भारतीचे जिल्हा सचिव मनोज भट यांनी मार्गदर्शन केले. जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग तसेच जिल्हा क्षयरोग निर्मूलन कार्यालयाचे प्रकाश नाईक यांनी सांगितले की प्रत्येक व्यक्ती निरोगी राहण्यासाठी आरोग्य विभागाचे कर्मचारी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने घरात ओतून उपचार सेवा देते असतात असे त्यांनी सांगले. यावेळार विभागाचे सहकारी प्रज्वल ठाणेकर, दीपक बागलकोट, श्रीमती अंजली आणि श्रीमती अल्पिया उपस्थित असले. या शिबिरात 100 पेक्षा जास्त नागरिकांनी आरोग्य तपासणी केली. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. सी बर्ड प्रकल्पग्रस्तांच्या रोजगारासाठी आंदोलन कारवार. सी बर्ड प्रकल्पग्रस्त आणि स्थानिकांक रोजगार दिवच्या मागणीसाठी वज्रकोश गटामुखार स्थानिकांनी तीव्र आंदोलन केले. गेल्या 16 वर्सांच्यान अलग अलग निवेदन दिवन सुद्धा स्थानिकांक रोजगार मिळते नाशिल्ल्याचो आरोप आंदोलनकर्त्यांनी केलो. विश्वेश्वर हेगडे हेमी आंदोलन स्थळाचेर भेट दिवन आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकून घेतली. स्थानिकांक रोजगार दिवची मागणी रास्त असून संबंधित अधिकाऱ्याबरोबर चर्चा करणं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतले असे त्यांनी सांगले. नंतर सी बर्ड अधिकाऱ्यान बगीच बैठक घेऊन मागणीचेर विचार करचे आश्वासन दिल्यान आंदोलन तात्पुरते स्थगित केले. मात्र स्थानिकांक रोजगारात प्राधान्य मिळेपर्यंत लढो सुरूच उरतलो असो इशारो ಆಂದೋಲನಕರ್ತರು दिलो. ಇದು ಸ್ಥಳೀಯರಿಗೆ ಉದ್ಯೋಗದ ಅವಕಾಶ ಕೊಡಬೇಕು, ಸ್ಥಳೀಯರಿಗೆ ಗುತ್ತಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಹೇಳೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಿರ್ವಿವಾದ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ಭೂಮಿ ಕಳ್ಕೊಂಡು ಇಷ್ಟು ಮನೆ ಮಠ ಕಳ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಅರ್ಹರು ಯಾರ್ಯಾರು ಇದ್ದಾರೋ ಅರ್ಹ ಹುಡುಗರು ಈ ಡ್ರೈವಿಂಗ್ ಎಲ್ಲ ಏನು ದೊಡ್ಡ ITI ಇದ್ದು ಅದು ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋದ್ಕೊ ಬರ್ಕೊಳ್ಳೋದು ಇಲ್ಲಿದೆ. ಅದು ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಪೋಸ್ಟ್ ಇದ್ರೆ ಬೇರೆಯವರು ತಗೊಳ್ಳೋದು ಒಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸರಿ. ಆದರೆ ಉಳಿದಿದ್ದೇನು ಇದೆ ನೀವು ಹೇಳಿದ್ರಿ, ಡ್ರೈವರು, ಗಾರ್ಡು, ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಅವರು, ಇಂಥವರು ಅವರು ನಿರಾಶ್ರಿತರ ಕುಟುಂಬದವರಿಗೂ ಕೊಡಬೇಕು ಆದ್ಯತೆ ಮೇಲೆ. ಮತ್ತು ಗುತ್ತಿಗೆ ತಗೊಂಡು ಯಾರ್ಯಾರು ಸಬ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟನ್ನು ಬೇರೆ ರಾಜ್ಯದವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತಾರಲ್ಲ ಆ ಸಬ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟನ್ನು ಇಲ್ಲಿಗೆ ಅವರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ಇದೆಲ್ಲ ಮಾತುಕತೆಯಲ್ಲಿ ನಡೀತಾನೆ ಇದೆ. ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಇತ್ಯಾದಿಗಳು ಈ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಇದನ್ನು ನಾನು ಈಗಲೂ ಹೋಗ್ತೇನೆ. ಕುಡಿಯೋ ನೀರಿಂದು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಜೊತೆಯಲ್ಲೇ ಎಲ್ಲ ಸಭೆ ಇದೆ, ಅವ್ರ ಜೊತೆಗೂ ನಾನು ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತೇನೆ. ಈ 6 ಪೋಸ್ಟಿಂದಿರಲಿ 170 ಪೋಸ್ಟಿಂದಿರಲಿ. ಬಟ್ ಇದನ್ನು ಸೀಬರ್ಡ್ದವ್ರ ಜೊತೆಗೂ ಮಾತಾಡ್ತೇನೆ. ಅವ್ರು ಹೊಸ FOK ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂಥವ್ರು ಬೇರೆಯವರು ಬೇರೆ ಜವಾಬ್ದಾರಿಯಲ್ಲಿದ್ದಾರಲ್ಲ, ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತೇ ಇದೆ. ನಾನು ಅವರೆಲ್ಲರ ಜೊತೆಗೂ ಮಾತನಾಡ್ತೀನಿ. ನಾನು ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಏನು ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ साध्य ಇದೆಯೋ ಆ ಎಲ್ಲ प्रयत्न ಮಾಡ್ತೇನೆ. पोंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून
जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.